नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग अंतर्गत व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्हा विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. मुलांनो, कोविड-19 कालावधीत शिक्षणाची गाडी रुळावरून घसरू नये यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने देशभरातील सर्व विद्यार्थ्यांना विनामूल्य व दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी एज्युकेशन फॉर ऑल इनिशिएटिव्ह अंतर्गत BMC एज्युकेशन हे चॅनेल सुरू केले आहे. मुलांनो, या चॅनेलचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. मी प्राची लुडबे आज तुम्हाला आपल्या अभ्यासक्रमातील एक महत्त्वाचा पाठ शिकवणार आहे. चला तर पाठाला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राची लुडबे, तुमची व्हर्च्युअल टीचर. आज तुम्हाला शिकवणार आहे इयत्ता 6वी सायन्समध्ये तिसरा पाठ, तो म्हणजे सजीवातील विविधता आणि वर्गीकरण, डायव्हर्सिटी इन लिव्हिंग थिंग्स अँड देअर क्लासिफिकेशन. Our geographical condition of our country or our world or earth is very different at all places, and according to this geographical condition, all the living beings exist in all different conditions, and according to that geographical condition, all living beings survive over there because we have ability to adjust ourselves according to the surrounding. म्हणजे आपल्या आजूबाजूला असलेला जो परिसर प्रत्येक ठिकाणचा वेगवेगळा असतो. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पाहायला मिळतात, कुत्रा, मांजर वगैरे, नाही का? मग सगळे प्राणी आपल्याकडे जे आहेत ते प्राणी सगळीकडे नसतात, कारण आपल्याकडे काही वाळवंटी प्रदेश आहे, काही टुंड्रा म्हणजे बर्फाळ प्रदेश आहे, पाण्यामध्ये पण सजीव असतात, जंगल प्रदेश असतो, जंगल म्हणजे सगळी झाडं, ग्रासलँड म्हणजे गवताळ भाग, अशा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती वाढत असतात. डिफरंट हॅबिटॅट, हॅबिटॅट मीन्स द प्लेस ऑफ लिव्हिंग, म्हणजे राहण्याची जागा. हे हॅबिटॅट्स डिफरंट आहेत. ड्यू टू द डिफरंट हॅबिटॅट्स, डिफरंट प्लेसेस, डिफरंट ॲटमॉस्फिअर ओव्हर देअर, animals and plants also have adjust or have changed themselves to adjust to their surrounding. Therefore, so many plants and animals will see, that is diversity in all plants and animals. म्हणजे विविधता, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी वनस्पती आपल्याकडे अशा प्रकारचे आपल्याला वनस्पती पाहायला मिळतात, बरोबर ना? फुलं, गाजर आहे, ते एक झाड, आंब्याचं झाड दाखवलं आहे, कमळ आहे पाण्यातलं. आपला भारत देश समशीतोष्ण कटिबंधात असल्यामुळे आपल्याकडे ह्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या विविध प्रकारच्या वनस्पती आपल्याला पाहायला मिळतात. पहा, चित्रामध्ये काही पाण्यातल्या वनस्पती आहेत, तर काही गवतासारख्या आहेत. पहा, फुलझाडं आहेत, काही उंच डेरेदार वृक्ष आहेत, जसं ते मँगो मी दाखवलेलं आहे, बरोबर ना? काही वनस्पती पाण्यावर तरंगत आहेत, पहा चित्रामध्ये. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकार विविधता वनस्पतीमध्ये आपल्याला ह्या चित्रांवरून वनस्पतीमध्ये असलेली विविधता पाहायला मिळत आहे. डायव्हर्सिटी इन प्लांट्स. एकाच प्रकारच्या वनस्पतीमध्ये सुद्धा तुम्हाला विविधता पाहायला मिळेल. म्हणजेच बघा, आता हे पहा, गुलाब आहे, पण किती वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब असतात माहिती आहे ना तुम्हाला बाळांनो? ते मी 3च रंग दाखवले. अनेक प्रकारचे गुलाब तुम्हाला पाहायला मिळतील. आंबे, वेगवेगळ्या प्रकारचे आंबे. तुम्ही रत्नागिरीतला हापूस आंबा खाता, पहिल्या चित्रात दिसतोय. हापूस बरोबरच दुसराही आंबा असतो, तो म्हणजे आपण याला तोतापुरी आंबा म्हणतो, बरोबर ना? लांब आंबा असतो. त्यानंतर हा तिसरा चित्रात दिसतोय बघा, दशहरी आंबा. असे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एकाच प्रकारच्या वनस्पतीमध्ये सुद्धा विविधता असते. धान्यामध्ये सुद्धा, धान्य जे कडधान्य आहेत किंवा तृणधान्य आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला विविधता पाहायला मिळते. पहिल्या चित्रात पहा, राईस, तांदूळ. एकच प्रकारचा असतो का तांदूळ? माहिती ना तुम्हाला बाळांनो?
वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ज्या धान्याच्या किराणाच्या दुकानात गेलात ते पोत्यांवर लिहिलेलं असतं बघा, सुरती कोलम, वाडा कोलम किंवा बासमती तांदूळ, तसे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ असतात. जो उकडा तांदूळ असतो त्याला असा चॉकलेटी रंग असतो बघा, या ठिकाणी दाखवले बघा, लॉंग ब्राऊन. त्यानंतर हा एक तांदूळ आहे बघा, अर्बोरिया, सुशी, जास्मिन तांदूळ, वाईल्ड, बासमती, असे वेगवेगळ्या प्रकारचे तृणधान्यांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. तृणधान्यांचेच काय, कडधान्यांचे पण वेगवेगळे प्रकार असतात. डाळींचे एक तुरडाळ जरी घेतली तुम्ही तर त्या तुरडाळीमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. गहू बघा, इथे गव्हाचे वेगवेगळे रंग पहा, गव्हामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा गहू या चित्रामध्ये दिसत आहे. वरती बघा हार्ड रेड विंटर जो आहे तो गहू आहे. त्यानंतर हार्ड रेड स्प्रिंग आहे बघा, सॉफ्ट रेड विंटर. आणि वेगवेगळे इथे चित्र वस्तू दाखवलेल्या खाण्याच्या की त्यांच्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारचा गहू वापरला पडतो. बिस्किटसाठी वेगळा गहू आहे बघा, तर इथे हा पास्ता त्यासाठी वेगळा गहू आहे. हार्ड व्हाईट हा एक गहू आहे. केकसाठी सॉफ्ट व्हाईट जो आहे. आणि गव्हाच्या क्वालिटीप्रमाणे चपातीमध्ये पण बघा बाळांनो फरक पडतो, हो ना. म्हणजे या चित्रावरून काय दिसतं की आपल्यामध्ये विविधता जी आहे ती फक्त गुलाब किंवा फुलांमध्ये आणि फळांमध्येच नाही, तर धान्यामध्ये सुद्धा विविधता पाहायला मिळते. अजून कोणत्या प्रकारे तुम्हाला डायव्हर्सिटी पाहायला मिळते? तर तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे अधिवास आहेत. कुठे थंड प्रदेश आहे, कुठे वाळवंटी प्रदेश आहे, बरोबर ना, कुठे गवताळ प्रदेश आहे. त्याप्रमाणे त्या ठिकाणचे प्राणीसुद्धा आपण प्राण्यांबाबत नंतर शिकणारच आहोत. वनस्पतीमध्ये पण विविधता आढळते. त्याची अजून काही उदाहरणं बघा. बर्फाळ प्रदेशातील हे सुचीपर्णीचं झाड, पानं पहा कशी आहेत, उतरते पानं आहेत. का? कारण त्या पानांवर पडलेला बर्फ जो आहे तो खाली निसरून जावा किंवा घसरून जावा म्हणून उतरती पानं असतात सुचीपर्णी वृक्ष. हे बघा वाळवंटातली झाडं आहेत. वाळवंटातील झाडांना पानं नाहीत, त्यांची जी पानं आहेत त्यांचं खोडामध्ये रूपांतर झालेलं असतं, हिरवी असतात आणि तेच काय करतात, जे अन्न तयार करायचं किंवा प्रकाश संश्लेषणाचं काम करत असतात. जर त्यांच्या ह्या अशा वाळवंटातील वनस्पतीमध्ये आपल्या इकडच्या वनस्पतींसारखी जर पातळ पानं असतील तर ती तिकडच्या उष्णतेमुळे जळून जातील बाष्पीभवनाने, नाही का. तर अशा प्रकारच्या वाळवंटातल्या वनस्पती असतात. ही जी वनस्पती दिसत आहे बघा, हिला काय म्हणतात माहिती आहे? इन्सेक्टिव्होरस प्लांट्स. इन्सेक्टिव्होरस प्लांट्स म्हणजे या अशा प्रकारच्या वनस्पती ज्या आहेत प्रथिनांची कमतरता भरून काढण्यासाठी कीटकांना खातात. यांची आपण अधिक माहिती पुढील भागात घेणारच आहोत. ह्या बघा काही वनस्पती, त्यांना काय नाही आहे, मूळ खोड पान पण नाही आहे, हे नुसतं तुम्हाला वेलीसारखं दिसतंय बघा. ही बघा इथे दिसते, हे बघा दिसते, ही बुरशी आहे, हे भूछत्र आहे, हिला अमरवेल म्हणतात, कॉस्क्युटा. म्हणजे मूळ खोड पान हे अवयव असलेच पाहिजेत असं नाही, तरी सुद्धा ह्या वनस्पतीच आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या भागात ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीचा अभ्यास करणार आहोत. प्रथम आपण वनस्पतींचे अवयव, पार्ट्स ऑफ प्लांट्स. First, we are going to study in this session what are the parts of plants. Plants have main two parts of plants, stem and root. Stem is the upper part that is above the soil, above the ground, and root is the part which is below the ground. Now the one which is above the ground, it has again branches, leaves, branches, फांद्या येतात, फांद्यांवर पानं असतात, then flowers, and these flowers are used for as nothing but the means of reproduction. Reproduction is one of the characteristics of living thing, we have studied in last part. Then flowers are transformed into fruit. फुलापासून फळ बनतं आणि फळामध्ये बिया असतात, बी लावल्यावर नवीन झाड येतं. अशा प्रकारे झाडाची उत्पत्ती होते, प्रजनन होतं. तर अशा झाडाचे हे पार्ट जे आहेत ते आपण पाहणार आहोत पुढील भागामध्ये. तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहेत कोणते कोणते पार्ट्स आहेत ते. आता पहिला पार्ट त्यातला म्हणजे रूट, मूळ. मूळ हा एक भाग आहे जमिनीच्या खाली वाढतो. रूट होल्ड द सॉइल फर्मली अँड अँकर द प्लांट. होल्ड द सॉइल मीन्स जमिनीला घट्ट पकडून ठेवतं आणि आधार देतं. मूळ जे आहे ते झाडाला आधार देतं. कळलं की नाही? अँड मेन फंक्शन ऑफ रूट इज व्हॉट? To absorb and transport water and nutrients from the soil. मुळाकडून काय घ्यायचं? क्षार आणि पाणी शोषून घ्यायचं. हे काम कोणाचं आहे?
मुळाचं आहे. म्हणून तर मुळं कशी असतात, डीप बेनेथ द सॉइल, म्हणजे जमिनीमध्ये एकदम खोल खाली असतात, की ज्यामुळे त्यांना पाणी क्षार शोषून घेता येतं. Now there are two types of root. See here, taproot and fibrous root. Taproot means what? The main root, you will see a main root. This is हरभरा, चणाचं म्हणतो ना आपण, चण्याचं हे रूप आहे. एक मुख्य मूळ असतं, and to that main root you will see secondary roots are there on that. Secondary roots म्हणजे उपमूळ दिसतात. And such a type of root is called a taproot. जास्वंद, बनियन म्हणजे आपलं ह्याचं वडाचं झाड आपण म्हणतो, हे द्विदल वनस्पतीमध्ये असतं हे. And fibrous root means what? Thread-like roots are there for maize. This is the plant of maize. म्हणजे मका, गवत, ह्यांना अशी मुळं असतात पूर्ण धाग्याप्रमाणे. And such are called as fibrous roots. Onion, grass has fibrous root. See, these are also the roots. मुळाचे पण दोन प्रकार पाहिले. ही पण काही मुळं आहेत. मुळांचं मगाशी तुम्हाला दोन कार्य सांगितले, की आधार देणे, सपोर्ट देणे आणि क्षार आणि पाणी शोषून घेते. Some of the roots have still one more function is given. जसं इथे काय माहिती ना, कॅरेट आहे, नंतर बीटरूट आहे. यांना अजून एक काम दिलंय. काय काम दिलेलं आहे? तर अन्न साठा करायचं. They have one more function given of storing food. Therefore we eat this ना. कॅरेट आपण, मुळा खातो आपण, बीट खातो, तर त्यांना ते फंक्शन दिलेलं आहे मुळांचं. आता पाहूया आपण स्टेम म्हणजे खोड. Stem is the upper part. Upper part means above the soil, above the ground. The main stem is part when the seed we boom. आपण बी जेव्हा घालतो आपण, after germination of seed, the two parts come. Out of that one part which is above the soil is called as stem. Now the stem has different parts. Stem खोडाचे बघा वेगवेगळे पार्ट असतात, तुम्हाला इथे दिसत आहेत, bud, node, internode, that we are going to study afterwards. Now what is the function of stem? खोडाचं कार्य काय? Stem carries a function of production, conduction and storage of food. म्हणजे अन्न तयार करायचं पण काम करतं आणि त्यानंतर स्टोरेज पण काम करतं आणि कंडक्शन म्हणजे तुम्हाला माहिती आहे पानं अन्न तयार करतात, आपण शिकणार आहोत. पानाने तयार केलेलं अन्न स्टोर करायला पाहिजे की नाही, ते स्टोरेजचं काम. कंडक्शन म्हणजे काय? ते अन्न वहन करायचं, एका भागाकडून दुसऱ्या भाग फांद्यांद्वारे घेऊन जायचं. पानाने तयार केलेलं अन्न फांद्यांद्वारे पूर्ण झाडांना पुरवलं जातं आणि फळांच्या रूपाने साठवलं जातं. कळलं की नाही? तर स्टेमचं ते कार्य. स्टेम कॅरीज आउट फंक्शन ऑफ प्रोडक्शन, कंडक्शन अँड स्टोरेज ऑफ फ्रूट. हे बघा, हे तो जिंजर आहे. जिंजर इज नथिंग बट द स्टेम, बट वी ईट दॅट बिकॉज इन दॅट द फूड इज स्टोर्ड. Okay, this is one of the function of stem that give support to the plant. तर मुळं तर देतातच सपोर्ट जमिनीखाली. स्टेम जे आहे ते आंब्याचं झाड बघा, तुम्हाला दिसतंय किती मोठं आहे बघा, जाड खोड आहे. काय एवढं जाड होतं ते? हळूहळू त्याचा आकार वाढत जातो आणि पूर्ण झाडाला आधार देण्याचं त्याला काम आहे. Stem gives support to the all remaining parts, that flowers, then branches, leaves. हा कसं पसरलेलं आहे झाड पूर्ण, मग एवढा पूर्ण पसारा उभा राहायला पाहिजे ना स्ट्रॉंग. दॅट इज वन ऑफ द फंक्शन ऑफ स्टेम. अँड द अदर फंक्शन इज द प्रजनन म्हणजे पुनरुत्पादन, रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शन करणारे पण काही आहेत प्लांट्स. आता बटाटा बघा, तुम्ही बटाट्यावर डोळे पाहिले असतील. बटाट्यावर बघा डोळे येतात, म्हणजे कोंब येतात, बटाट्याचे डोळे. तुम्ही जर तो कोंब कापून लावलेत ना, त्यापासून नवीन बटाटे येतील. अँड दॅट इज द फंक्शन कॉल्ड ॲज रिप्रोडक्शन गिवन टू द स्टेम. In some plant, it has a function of reproduction. Now, another part of the plant, that is leaf, which is most important. Leaves are green, and as they are green, they have the given function of preparing food for all the plants. It plays an important role in production of food. वनस्पतींचं अन्न तयार करतं. आपण पहिल्या पाठामध्ये पाहिलं, ग्रोथसाठी नाही का, अन्नाची गरज असते. वनस्पती स्वतः अन्न तयार करतात. While in the process of photosynthesis, plants take water and mineral from soil and carbon dioxide from air, and in sunlight they produce food for all of us and for themselves also. That process is called as photosynthesis. And during photosynthesis they give out oxygen which we absorb. We exhale carbon dioxide during our respiration. That carbon dioxide is absorbed by plants
and they give us oxygen. That's why आपण म्हणतो ना झाडे लावा. का म्हणतो आपण? Because they give us oxygen to us. And there are two types of leaves. Leaves मध्ये पण दोन टाइप आहेत. पानांचे दोन प्रकार आहेत. सिंपल लीफ अँड कंपाऊंड लीफ. साधे पानाने सिंपल लीफ म्हणजे ऑन वन स्टेम किंवा एका फांदीवर एकच पान जेव्हा असतं, that is called as simple leaf. But when on one stem there is one branch, on that if small leaves are there, then it will be called as compound leaf. चिंचेचं पान असतं ना, चिंच, गुलमोहर, त्यांची पानाची संयुक्त पाने असतात. Now we'll see the next part, flower. This is most important part which is used or which is mean for the reproduction and attractive part. वेगवेगळे रंग त्याचे फुलाचे असतात, वेगवेगळे वास असतात आणि त्या वासामुळे भुंगा आकर्षिला जातो, कीटक आकर्षिले जातात. Insects are attracted towards the flower due to their color and their different nice smell. मग फुलाचं कार्य काय आहे? प्रजनन क्रियेतील. It is mean of the reproduction process, because from the flower itself converted into fruit, and fruit contains seed, I told you, and due to seed we get new plant. Okay, flower is an important mean of reproduction. Next is the fruits. What about fruits? All of you know fruits have different shapes and fruit contain one or more seeds. काही फळामध्ये एकच बी असते, काही मध्ये अनेक बिया असतात. तुम्हाला माहितीच आहे सर्व फळ. आंबामध्ये एकच असते बघा, डाळिंबामध्ये अनेक असतात, किंवा हे आपल्या समोर पपई आहे, अनेक बिया असतात. अँड पॉड ऑफ द कोणते एखादं म्हणजे पॉड आपलं असेल किंवा बीन्स आणि पीज हे तुम्ही जर लावलं तर ते सुद्धा काय फळच आहे, पण त्यांच्यापासून रोप तयार होतं. म्हणजे आपण घेवडा, वाटाणा वगैरे ती सुद्धा त्यांच्या शेंगा ही फळच आहेत. ठीक आहे. नाउ next part we'll see, that is about plants. Plants are called autotrophic. I told you just now. Plants prepare food for themselves and for us also. वनस्पती हरितद्रव्याच्या मदतीने सूर्यप्रकाशामध्ये अन्न तयार करतात. या चित्रात तुम्हाला दिसत असेल. सगळ्याच वनस्पती, हिरव्या वनस्पती अन्न तयार करतात by the process of photosynthesis. And therefore the green plants are called autotrophic. म्हणजे स्वतः अन्न तयार करतात म्हणून त्यांना म्हणतात ऑटोट्रॉफिक. But there are some plants heterotrophic they are called as, because even though they are plants like fungus, laranthus, dodder, they do not prepare food. फंगस म्हणजे बुरशी. हे बघा पहिल्याच्या बुरशी आहे. नंतर भूछत्र आहे बघा, तुम्हाला पावसाळ्यामध्ये कुजलेल्या लाकडांवर दिसेल हे भूछत्र. किंवा हे बाणगुळ बघा आंब्याच्या झाडावर येतं, लॅरॅन्थस. कॉस्क्युटा म्हणजे अमरवेल, हिरव्या वनस्पतीवर ही पिवळी वेल वाढते. हे काय करतात? बुरशी बघा आपल्या घरातल्या पदार्थांवर वाढते, कारण तिच्यामध्ये अन्न तयार करण्यासाठी हिरवं हरितद्रव्य नाहीये. इट डझंट हॅव क्लोरोप्लास्ट. मग आपल्या खाण्याच्या पदार्थावरती बुरशी वाढते. इट ग्रो ऑज अवर फूडी सबस्टन्सेस. इट टेक्स द सबस्टन्स फ्रॉम देअर our food is substance it takes, and then our substance decays. आपला पदार्थ खराब होतो, बरोबर ना. हे पण पानगुळ सुद्धा आंब्यावर वाढतं, त्यातून अन्न घेतं, आंब्याची वाढ खुंटते. तसंच बुरशीचं अमरवेल सुद्धा त्याच्या बारीक बारीक तिला चुसक असतात, तिथे झाडामध्ये खूप असते आणि मग त्यातून अन्न घेते. So such plants are called heterotrophic plants. There are some plants called insectivorous. Insectivorous plants means what, you know, दलदलीच्या प्रदेश, मडी रिजन, दलदलीच्या प्रदेशामध्ये या वनस्पती वाढतात. Now in muddy region there are some deficiency of some ingredients, what we will call nutrients, म्हणजे प्रथिनांची कमी असते अशा दलदलीच्या प्रदेशामध्ये. त्यामुळे त्या वनस्पतींना प्रथिन मिळत नाहीत. आणि प्रोटीन्स इज रिक्वायर्ड फॉर द ग्रोथ ऑफ ईच अँड एव्हरी लिव्हिंग बिंग. पण ते काय करतात मग ह्या वनस्पती? त्या कीटकांना खातात. कसे खातात कीटकांना? ना फर्स्ट प्लांट इज पिचर प्लांट. यू कॅन सी द जस्ट जार लाईक mouth of that plant. Then insect sits over there. The plants, the lid is getting closed. त्याचं झाकण बंद होतं आणि ते आतमध्ये कीटक पडल्यानंतर ते कीटकाला खाऊन टाकतं. It digests that insect. Same way ड्रॉसेरा also. ड्रॉसेरा दवबिंदू. इथे तुम्हाला हे दिसतं, हे त्याचे शुंडक जी आहेत त्यांच्यावर ड्रॉप्स असतात, ते चमकतात. मग कीटक येतो, त्याच्यावर बसलं की ते फुल त्याला काय करून टाकतं? ट्रॅप करून टाकतं. बघा तुम्हाला याच्यामध्ये दिसेल, हे कीटक एकदा बसला की त्याला कसं ट्रॅप करतो ते बघा. Means such plants, these are called as insectivorous plants. Means plants, even plants are autotrophic. There are some type of plants which are not
for them not possible for making food for themselves are called as heterotrophic and insectivorous. तर अशा प्रकारे आपण आजच्या भागात काय शिकलो पाहूया थोडक्यात. सजीवांतील विविधतेची कारणे पाहिली, सजीवांमध्ये डायव्हर्सिटी जी आहे किंवा डायव्हर्सिटी इन लिव्हिंग थिंग्स का आहे ते पाहिलं आपण. वनस्पतींची रचना पाहिली, वनस्पतींचे वेगवेगळे अवयव पार्ट्स ऑफ प्लांट्स वी हॅव स्टडीड इन दिस चॅप्टर टुडे. त्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती पाहिल्या आपण. प्रथम वनस्पतींना स्वयंपोषी का म्हणतात ते पाहिलं. वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, स्वयंपोषी वनस्पती. पण काही वनस्पती असून सुद्धा स्वतः अन्न तयार करत नाहीत, त्यांना परपोषी वनस्पती म्हणतात. तसेच आपण कीटकभक्षी वनस्पती कशा असतात, त्या का त्यांना कीटकभक्षी म्हणतात याची माहिती घेतलेली आहे. तर आजच्या भागात आज आपण इथेच थांबूया. थँक्यू. मुलांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला का? नक्कीच पाहिला असेल. काही मुलांनी लॅपटॉपवर पाहिला असेल, काहींनी कॉम्प्युटरवर पाहिला असेल, तर काहींनी मोबाईलवर पाहिला असेल, हो ना? तर व्हिडिओ पाहून झाल्यावर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स पाहायचा आहे. काय आहे बरं डिस्क्रिप्शन बॉक्स? हे पहा, तुम्हाला माझा व्हिडिओ दिसतोय या ठिकाणी. त्याबरोबर व्हिडिओच्या खाली बघा, इथे व्हिडिओचं डिटेल्स दिलेले आहेत. BMC.VTC मराठी चॅनेलचे नाव, इयत्ता, विषय, कोणत्या पाठाचा व्हिडिओ आहे आणि त्या बाजूला एक पहा छोटंसं ॲरो आहे, डाऊनवर्ड ॲरो आहे ना. आणि इथे खाली BMC.VTC मराठी चॅनेलला सबस्क्राईब करण्याबद्दलसुद्धा तुम्हाला सूचना दिलेली आहे. तर हा जो ॲरो आहे तो आपण क्लिक करायचा आहे. तो ॲरो क्लिक केल्यावर काय दिसणार तुम्हाला पाहावूया बरं. हे पहा, इथे दिसत आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय? तर आपल्या व्हिडिओचं वर्णन, पुन्हा व्हिडिओचं नाव वगैरे दिसेल आणि त्याखाली तुम्हाला एक लिंक आहे पहा. आपला अभिप्राय खालील लिंक ओपन करून अवश्य नोंदवावा. तर ह्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला एक गुगल फॉर्म ओपन होईल. काय बघा फॉर्म आहे? अभिप्राय नोंद करण्यासाठीचा फॉर्म आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरद्वारे निर्माण केलेला हा गुगल फॉर्म आहे. त्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न आहेत. तुमचं नाव लिहायचं आहे, तुमच्या शाळेचं नाव लिहायचं आहे, तसेच त्याबरोबर अजून अनेक प्रश्न आहेत. तुमचं इयत्ता लिहायची आहे, तुम्ही कोणत्या शिक्षकाचा व्हिडिओ पाहिलात, असे अनेक सोपे प्रश्न आहेत. ते तुम्ही तिथे भरायचे आहेत आणि तुमचा गुगल फॉर्म पूर्ण प्रश्न भरून झाला सबमिट करायचा आहे. कळलं बाळांनो? ह्या गुगल फॉर्मद्वारे तुम्ही तुमचा अभिप्राय नोंदवा. तसेच अजून तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे इथे पहा, त्या लिंकच्या खाली काही प्रश्न दिले आहेत. हा व्हिडिओ पाहिलात, आता खालील प्रश्नांची उत्तरे तुम्ही वहीत लिहा. ह्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही वहीमध्ये लिहायचे आहेत. हे प्रश्न तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओवर आधारितच असणार आहेत. समजलं का बाळांनो तुम्हाला? या भागात आज आपण इथेच थांबूया. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा व BMC एज्युकेशनच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. मुलांनो, घरी राहा व सुरक्षित राहा. धन्यवाद.